आपल्या बिल्डिंगची एंट्री चांगली आहे ना. अंडा बिर्याणी कुठे आहे? ही अंडा बिर्याणी ना. अंडा बिर्याणीवर त्यांनी अंड्याची ग्रेव्ही दिली. गरम भजी, मेथी भजी, फ्रेंच फ्राईज. कॉफी 10 रुपये. चला. आमची दिलू कुठे आहे? दिलू पिल्लू कुठे आहे? पकडून ठेवलं ते. कुठे आहे दिल्लू पिल्लू? भाई बघा रिपोर्ट. गाडीचं नाव ऐकलं? मांडवी एक्सप्रेसने आम्ही चाललो आता मुंबईला. येतात आमच्या बस. चला तिकडे तिकडे चला. ये आपने क्या दिया? ये अंडा बिरयानी है, वेज फ्राइड राइस. ये वेज फ्राइड राइस. हाँ ये अंडा बिरयानी. हाँ. और वो क्या है? चिकन लॉलीपॉप. हाँ वो लॉलीपॉप भी दो. और ये क्या चीज़ है? सैंडविच. वेज है? वेज. खासिल सैंडविच गाजर वेज. वेज दे दो वेज सैंडविच भी दो. अभी कितना हुआ इसका? 80 रुपये. ये 120, 200 हुआ. ये 105 और 35. ये आपका हो गया 340. आपण ट्रेनमध्ये बसलो. त्या ट्रेनचं नाव आहे मांडवी एक्सप्रेस. ह्याला म्हणतात फूड क्वीन. ह्याच्यात जेवण एकदम चांगलं असतं. म्हणून आपण जेवढं येतं तेवढं सर्व ऑर्डर केलं. कारण काय खाऊन नाही आलोय ना. हां जेवलो नाही ना आपण. हे काय आलं? व्हेज ना. त्याच्यामध्ये काय दिलं त्यांनी? चटणी. हे बघ सूप आहे वाटतं. ओपन करून दाखव. कैसा है? चांगला है? इधर रखो. अभी हम लोग ने जो नहीं लिया उसमें क्या क्या है? इसमें क्या क्या है? इसमें चिकन बिरयानी है, अंडा बिरयानी है, चिकन फ्राइड राइस है, वेज बिरयानी है. काजल चिकन बिरयानी दे दो. एक चिकन बिरयानी दे दो. ये देखो हम लोग ने क्या लिया इधर. ये अंडा वो अंडा बिरयानी लिया हमने. एक चिकन बिरयानी. ये चिकन दम बिरयानी है. हाँ वो दो. इसमें वेज में और क्या आपके पास? वेज में वेज पुलाव, वेज बिरयानी है. मांडवी एक्सप्रेसची स्पेशल सर्विस बघा. असं ठेवा. पाडू नका अंगावरती. हे वेज डिपार्टमेंट आहे आमचं. वेज तुम्हाला दाखवतो बघा. वेजमध्ये काय इकडे हे ना. हां आता याचा रिव्ह्यू देऊ बघा. हे उघडल्या ना तर सुगंध एकदम छान येतो. एकदम परफेक्ट शेजवान चटणी झाली. आता एग बिर्याणी ओपन करून दाखव. त्याच्यामध्ये पण तेच आहे ना. अंडा इकडे दिलं. इकडे अंडा आहे का बघ. एका चमच्याने बघ. तुझे चमचा वेगळं ठेवा मी. दोन अंडी आहेत. वा वा वा. तर हे ओपन कर. हे काय बघ. हे काय सांग. काय मागवलंस तू? लॉलीपॉप. काय चिकन लॉलीपॉप. काय मागवलंय? लॉलीपॉप. हां किती असते त्यात पीस सांगा. 4. वा वा वा. हे बघ मस्त आहे. क्वालिटी बघूनच छान वाटते ना. त्याचा सुगंध घेऊन सांग कसं आहे. पहिलं दिसून छान आहे. फ्रॅग्रन्स येतो चांगला आहे. फ्रेश वाटतोय ना. आणि ते ओपन कर आता. ते काय मागवलंय? चिकन बिर्याणी. मम्मी आता व्ह्युअर्समध्ये हे लोक खातच राहतात. अरे पण खाण्याची ट्रेन तर खाल्लंच पाहिजे ना. खाल्लंच पाहिजे ना. घरी काय खाऊन नाही आलं तर हां खायलाच लागतं. आम्ही कसं अर्जंट निघालो इकडे. हां वा वा. लिंबू पण दिलाय. कोणतं स्टेशन आला? ओके गेला ना. आणि त्याच्या चिकनची पीस बघ एका चमच्यानी. अंडा बिर्याणी कुठे आहे? ही अंडा बिर्याणी ना. अंडा बिर्याणीवर त्यांनी अंड्याची ग्रेव्ही दिली. आणि चिकन बरोबर त्यांनी चिकनची ग्रेव्ही दिली. आणि तुझ्या व्हेजमध्ये ते हे बघ. हे चटणी दिली आहे. हे लॉलीपॉप बरोबर वाटतं. लॉलीपॉप आणि ते व्हेजमध्ये सेम दिलं त्यांनी. अंड्याचा अंड्याबरोबर दिलाय बरोबर. हां ओके. चल खायला घे. तुझं व्हेजवाला कसं आहे? मस्त आहे. चांगलं आहे. छान आहे. आणि काजल तू काय खाते? हे चिकन बिर्याणी खाऊन बघ. मस्त आहे. चांगली एकदम. छान आहे. टेस्टी आहे. हे छान आहे. छान ग्रेव्ही चांगली आहे. बघ अंडा बिर्याणी ना. त्याच्या खाली पण ग्रेव्ही आहे बघा. असं नाही सुखा भात नाही तो. खाली पण ग्रेव्ही आहे बघ. खाली ग्रेव्ही आहे. भात भरलाय. आणि चिकनचा पीस बघ एवढा मोठा आहे बघ. असे 2 पीस तरी असतील.
तुम्ही व्हेज खाता का नॉन व्हेज? या बसा पहिले बसा. आणि तुमचं नाव सांगा. अमृता पवार. बघा सबस्क्रिप्शन मध्ये असेल ना. कमेंट करता तुम्ही? नाही कमेंट नाही करत, फक्त वाचते. कमेंट केली की दुसरे पण कमेंट करणारे बरेच असतात काय काय, म्हणून मी त्या फक्त बघते. मला आता आवडतं. तुम्हाला काय आवडतं ब्लॉग्स मध्ये? सगळं गावचं सगळं आवडतं. रत्नागिरीचं तुम्ही जे काही दाखवता ते सगळं मी पण बघते, माझ्या मिस्टरांना पण दाखवते. रत्नागिरी बघा. आज आम्ही मांडवीमध्ये आलोय ना, तर इकडे ह्याला म्हणजे फूड चांगलं आहे ह्यांचं. तर अच्छा. आम्ही सर्व व्हरायटी मागवले बघा. गुड. व्हेज तुम्ही नॉनव्हेज खाणार? खूप बरं वाटतं. तुमचे खूप आधीचे पण सगळे व्हिडिओ मी बघितले, आणि तेव्हाच तुम्हाला सबस्क्रिप्शन, जेव्हा तुम्ही ते सगळे रेसिपी दाखवायचे ना तेव्हापासूनचे. मग नंतर तुमचं लग्न झालं, मग नंतर तुम्ही आला. मला म्हणून मुंबईला जाऊया काय, म्हणजे नको तुमचं नाही जाऊया, 4 दिवस बुकिंग नाही आहे, हा. तर तो जाऊन येऊया पटकन. अच्छा. तेव्हा मग आम्ही हा बोलल्याबरोबर तिकीट लगेच काढलं. चिकन बिर्याणी आणि काय हे डिफरन्स आपण लगेच सांगू शकतो. म्हणजे चिकनची क्वालिटी पण चांगली आहे एकदम. तुला कसं वाटलं अंडा बिर्याणी? मस्त. त्याच्यात 2 अंडी आणि त्याच्यातली हे हाफ अंडी ह्याच्यात पण आहे बघ. आणि तुझं व्हेज? माझं तर खूपच चांगलं आहे तुमच्यापेक्षा. हां, आमच्यापेक्षा चांगलं आहे ना. ऐकलं का काजल? त्यापेक्षा माझं भाजी. ती ग्रेव्ही जास्त खाऊ नको. आणि ते हे घे काजल. चला आता हे लॉलीपॉप टेस्ट करून नको, खाऊन दाखवू. आपल्या व्हिडिओ बनवण्याच्या ह्याच्यामध्ये जरा थंड झालं ते, पण चांगलं आहे. चांगलं आहे. तुम्ही इकडे फक्त तिकडे पण बघू शकतात व्ह्यू फक्त. चांगलं आहे. पण 2 एक चटणीसोबत खा. चांगलं आहे ना? हॉटेलमध्ये कसं असतं जेवढं चांगलं आहे. मस्त आहे ना. चटणीसोबत खा. संपले आमचं फर्स्ट मील संपला इकडे. संगमेश्वर आलं, संगमेश्वर. चल हात धुवायला चल. वरती करायला हे होतं ना. संगमेश्वरवरून गाडी सुटली बघा. इकडे चांगलं म्हणजे इकडे हँडवॉश पण दिलं आहे बघा. ब्रेड ऑमलेट, शिरा उपमा. क्या पाहिजे का काजल? बताओ आपके पास क्या क्या है? गरम है क्या? लेकिन गरम है. शीरा उपमा मिक्स है क्या इसमें? दोनों आपको रहेगा. एक अलग शीरा है क्या? नहीं, अर्धा उपमा शिरा रहेगा पैकिंग. दे दो, एक पॅकेट दे दो. हे आपण काय घेतो सर्व बघायचं ना, व्हरायटी काय काय येते. और क्या इसमें? ब्रेड कटलेट है, ब्रेड ऑमलेट है, चिकन है, वेज सैंडविच. सैंडविच हो गया. वेज सैंडविच है, ये लो. ते कटलेट बिटलेट आधी नको ना. हाँ, ये कितने का है? 50. चला डेझर्ट म्हणून खावा आता काहीतरी. पण काजल विचार, काजल तुझा फुल झालं? मम्मी तुला थोडासा आहे ना जागा? मम्मीने कमी खाल्लंय. आता याच्यात अर्धा उपमा आहे. अरे अर्धा उपमा अर्धा शिरा. ते सर्विंग एकदम छान केलं ना. गोल गोल मारलाय. जरा टेस्ट करा. आता दोघांनी एक घेतलं. गरम आहे ना हे बघा. हां गरम आहे. मस्त आहे. हे असं तू आता काय खाल्लं तू? शिरा खाल्ला तू, उपमा खाल्लास उपमा खाल्ला, ना. मस्त चांगलं आहे. आता दुसरे खावा तुम्ही. आता तू उपमा खा, तू शिरा खा. आता जेवढं भूक लागली तेवढी खा, कारण आमच्या ऑप्शन खूप आहेत. आम्ही बघा 3A क्लासमध्ये बघा याला बॉटल्सला अशी दिली. ते दिवा सावंतवाडीमध्ये बघितलं ना, नवीन दिली होती सिस्टम. आणि हे जे सीट जरा मोठे आहेत बघा, हे नॉर्मल सीट जसे असतात तसे. वरती मिरर हे बघ, सर्व अंगावर घ्यायचं पण दिलं आहे मी तुला. दिलंय ना. हां हां. घ्या बाई. काय काय दिलं आहे बघ. बेडशीट दिलं, ब्लँकेट दिलं आणि उशी दिलेली आहे. 3 वस्तू दिल्या. तिघांना 3 दिले, 6 ठेवले. ह्याच्यात 3 वरती 3 इकडे ठेवले. एवढं चांगलं, एवढं फ्रेश आहे एकदम. एवढं चांगलं आहे की अजून एक खाल मी. ते बाकी सर्व आयटम पण मी सर्व घेतले. लॉलीपॉप पण चांगले होते, बिर्याणी पण चांगली, एग बिर्याणी पण चांगली, व्हेज बिर्याणी पण चांगली होती. नवीन काहीतरी एक्सप्लोर. आपण कसं हॉटेलमध्ये जातो खायला,
असं ट्रेन हॉटेल आहे ना हे, फूड क्वीन म्हटलं जातं याला. बनवलं ना उपमा, ह्याच्या उपमामध्ये पण ह्याने काय काय टाकलं बघ. हे गाजर, फरसबी, कांदा पण ह्यांनी बघ व्हाईट ऑनियन वापरलं आणि बीन्स, आणि ही कोणती डाळ आहे? ही गाजर, चण्याची डाळ. चण्याची डाळ. हे सर्व कॉम्बिनेशन ना उपमाला एकदम छान वाटतं, हो. खायला वाटतं. असे डबल घालायचे, जे मागते ना ते. देऊशी होय, शिरा उपमा पाहिजे. शिरा उपमा गरम. आता घेतला ना आपण. हा मोठा ब्रिज आहे इकडचा. हां, मस्त आहे ना. ब्लॉग ह्याचा ड्रोन शॉट चांगला येतो याचा. नाही, वरती डिस्टर्ब कोण करायला नाही आम्ही. अच्छा, अच्छा. तुला सर्वात सांगू, सर्वात बेस्ट आहे ना झोपायची जागा वरती आहे. हा, म्हणजे कोणाचं काय नाही. मग खाली उठवतात, हे उठवतात, ते येतं पाय लागतात. वरती जी सीट आपली आहे त्या सीटवरच बसा. हा एक आहे, आपल्या सीटवरच आपण झोपायचं. उगाच आपली सीट नाही तिकडे असं बसायचं नाही. मग जे काही नंतर येऊन माणसं उठवतात. झोप झोप. झोपली का? थंडी जास्त थंड आहे. थंड आहे ना. गुड नाईट. खेड स्टेशन. आता बघा 5:15ला गाडी खेडला आली, मांडवी एक्सप्रेस. हे कोणसा सूप आहे? टमाटर सूप. 35. हे बघा सूप घेतलं, सूप. आता कशी संध्याकाळची वेळ आहे ना. ओनली फॉर ₹35. सुगंध एकदम छान आहे, सुगंध मस्त. आणि हे बघा, हे खायचंच आहे, ते वेफर सारखं आहे ना, गरम गरम. आणि त्यासोबत मी काय घेतलं दाखव. हे सर्व संध्याकाळचा नाश्ता घ्यायला लागला बघा. आता काय काय आलं तिकडे, डोसा चटणी, साबुदाणे वडे, समोसा आणि मेथीची भजी, एवढं सर्व आलं. आता हे चीज चिली सँडविच येतं, चीज चिली सँडविच. चालेल ना? ओरिजिनल टोमॅटो. हां, 50 रुपीज तुझ्या हातात आहे ना. 50 रुपीज. आतमध्ये काय सॉस आणि गरम गरम आहे ना समोसा हे गरम गरम समोसा. समोसा. समोसा गरम गरम. पिझ्झा सारखं लागतं, पिझ्झा. बरोबर ना, पिझ्झा सारखं लागतं ना. आणि कधी मांडवी एक्सप्रेसमध्ये आलात की हे कॉम्बिनेशन खाऊन बघा. चीज चिली टोस्ट आणि टोमॅटो सूप लय भारी लागतो. ते पाठोपाठ आले ना, मी एक एक करून घेतलं. आणि आता संध्याकाळची झोप झाली मम्मीची आणि काजलची. चीज डोसा सँडविच गरम आहे. मम्मी पाहिजे का? डोसा सँडविच दे और एक. पाहिजे ये गरम आहे. चीज चिली टोस्ट. बहुत अच्छा है. बघ, मेंदू वडा देतो. हाँ उडीद दाल काय हो 45. 45 त्यांचं 50. मी काजल हे पकड पैसे देतो मी. ते काजल खाणार काय? गरम भजी, मेथी भजी, फ्रेंच फ्राइज. एक मेथी भजी दो. एक फ्रेंच फ्राइज. हाँ, फ्रेंच फ्राइज भी दो. हाँ, फ्रेंच फ्राइज कितने का? 50 रुपये. मेथी भजी 35 रुपये का. 85 हो गया ना. मेथी भजी ऐसा गरम आहे. गरम आहे. तुला वाटलं का गाडीमध्ये मग मेथी भजी पण येते? काजल ये खाली लवकर. ये कितने का? 35. 35 और ये 50. ये 50. फ्रेंच फ्राइज. स्पाइडरमैन. नशीब. हे संध्याकाळचा नाश्ता मांडवी एक्सप्रेसचा काजल. काय
पाहिजे सांग. काय काय ठेवलंय बघ. हे पण ओपन कर इकडे. हे काय आहे? हे दाखवतो तुला. ते खायचं चावून बघ जरा. बिस्किट आहे. आणि हे ओपन कर जरा. हे ओपन कर. फ्रेंच फ्राईज. बापरे. काय हो भाई एक साबुदाणा वडा. इसमें रख साबुदाणा वडा आहे. हे देखो एवढा इधर. कोण खाणार आहे? हे तरी हे आहेत ना काय. हाँ एक कितने का? हाँ एक पीस 20 का है. एक ही पीस दो ना टेस्ट के लिए. देखो इतना सब लिया हम लोग. 2 आएगा 35 का. 2 आएगा 35 का. एक बात उसका चटनी बिटनी सॉस है. और वो क्या है? चटनी हाँ वो भी दे दो. वो भी दे दो. उसी में दे दो. उसी में डालो. बस एक 20 का 2 35 का. चांगलं आहे. ही मेथी भजी आहे ना. मस्त एकदम कुरकुरीत हां कुरकुरीत. काय तू खाऊन बघ. हे सॉस मधली आहे ना. त्यांना ते एकदम सुंदर आहे. एकदम ह्याला पण 10 आउट ऑफ 10 ना. नको आता एवढे हेच राहिलेत. घ्यायचं का? कॉफी साहेब 10 रुपये. चला कॉफी साहेब. 145 का. हाँ. इसमें 2 पीस है ना. हाँ या फूड क्वीन मध्ये तुमचं स्वागत आहे. रेस्टॉरंटमध्ये बसा. कोणती पण सीट घ्या. कोण नाही इकडे. हे ना हे सीट सर्व पनवेलला उतरले ना. हे बघ आता हे नवीन डेझर्ट म्हणून का आलंय बघ इकडे. गुलाबजामुन आहेत ना. रस नाही ना रे. आहे ना. रस आहे. हे बघ एकदम ज्युसी वाटतं ते. कसं तू खाल्लंस? कसं लागतंय? खूप टेस्टी आहे. मस्त आहे. एकदम मस्त आहे. 10 पैकी किती? हा एकदम भारी आहे. म्हणजे क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही केलंय. चिचिडो सँडविच ते आपल्याकडे बघा सँडविच. आपण त्यांचे 2 संपवले. किती काय काय वस्तू घेतली. टोटल ह्याला पकडून 12 आयटम्स खाल्ले आपण. चल इकडेच रिव्ह्यू घेऊया. ह्याला बोलतात मांडवी एक्सप्रेस 10104 मडगाव CST मांडवी एक्सप्रेस. ह्याला फूड क्वीन पण म्हटलं जातं. सुरुवातीला काय मागवलं? बिर्याणी 10 पैकी 10. अंडा बिर्याणी त्याच्या ग्रेव्हीबरोबर 10 पैकी 10. चिकन बिर्याणी 10 पैकी 10. मग आपण चिकन लॉलीपॉप 10 पैकी 10. नंतर मग आपण शिरा उपमा मागवला 10 पैकी 10. आउटस्टँडिंग सर्व माझं प्रोडक्ट. व्हेज पुलाव 10 पैकी 10. हां तेच मी बोललो. तेच व्हेज बिर्याणी ते तर व्हेज बिर्याणी. म्हणजे व्हेज फ्राईड राईस होता. व्हेज सुरुवातीचं फ्राईड राईस होता. लंचला आपण 5 आयटम घेतलेले बरोबर. ते सर्व सांगतो ते सर्व. नंतर मग कशापासून सुरुवात केली आपण? संध्याकाळी सूप घेतलं ना. सूप घेतलं. सूप पण एकदम छान. चीज चिल्ली टोस्ट सँडविच ते पण एकदम छान. ते निवच काहीतरी ऑनलाईन ते पण छान. नंतर साबुदाणे वडे. ते पण एकदम व्यवस्थित होतं. मेथीची भाजी. मेथीची भजी तर आउटस्टँडिंग. आलात ना इकडे मेथीची भजी घ्याच. आम्ही आमच्या होमस्टेमध्ये पण अशी मेथीची भजी ठेवायचा विचार केला होता त्या ह्यांचं बघून. मेदू वडा घेतला. मेंदू वडे तुला आवडले ना. मेंदू वडे पण चांगले. मग नंतर आता गुलाबजाम घेतला. अजून काय मिस झालंय का? फ्रेंच फ्राईज. फ्रेंच फ्राईज पण चांगली. म्हणजे अशी कोणतीच एक ही वस्तू अशी आपल्याला वाटली नाही की ही नको खाऊ किंवा ती नको खाऊ असं काय नाही. येऊन हे जेवढे आम्ही खाल्ले सर्व खाण्यासारखे आहेत. टोमॅटो सूप पण चांगले हेल्दी आहे. त्याला ती लाकडी पण एकदम चांगली होती ना मस्त. टमाटा सूप. म्हणून ते टेस्ट चांगली लागते. कोकणातली वन ऑफ दी बेस्ट पॅन्ट्री मांडवी फूड क्वीन. मांडवी ट्रेन म्हणजे फूड क्वीन का म्हटलं जातं त्याचंच रिझन आहे. आम्ही ह्याच्या अगोदर पण ट्रॅव्हल केलं होतं. एकदा मम्मी बरोबर, एकदा काजल आणि मी. संध्याकाळ झाली मग दाबेली घेतलेली आपण. इकडे दाबेली सुद्धा आहे आधी येऊन गेली. बरोबर ना. अजून आपण काय नाही घेतलं इकडे. अजून काय मिस केलं? दाबेली नाही घेतला. डोसा नाही घेतला. डोसा पण येऊन गेला. समोसा आणि वडापाव नाही घेतला. ते बघ आला.
समोसा है समोसा समोसा मेथी भजी फ्रेंच फ्राई. चला रिक्षा आली चल. आपल्या बिल्डिंगची एंट्री चांगली आहे ना. कुठे गेली होती तू आता? आता मी डॉक्टरकडे गेली हे होती. बघा रिपोर्ट. गुडघे दुखतात ना हां. त्याच्यावरती हे रिपोर्ट आणि हे एक्सरे. एक्सरे काढली. काय बोलले डॉक्टर? ते जरा गुडघे जिनाले आहेत. हो. चल. आणि काजलला मी अगोदरच घरी पाठवलं बरोबर ना. ती काय करणार डॉक्टरकडे वेट करून. एक्सरे काढलं. हे फॉलोअप आहे मम्मी. आम्ही अजून घरी पण नाही गेलो, डायरेक्ट डॉक्टरकडे घेऊन गेलो मम्मीला. आता औषधं लिहून दिली आहेत. चला. आमची दिलू कुठे आहे? कुठे आहे दिल्लू पिल्लू? भाई बघा रिपोर्ट मम्मीचे. दिल्लू पिल्लू, ए माझी दिल्लू पिल्लू, कुठे आहे माझी दिल्लू पिल्लू? ही बघा माझी दिल्लू पिल्लू, ही बघा माझी दिल्लू पिल्लू. कुठे आहे आमची दिल्लू? ही बघा कुठे आहे आमची दिल्लू? ये. चपला आतमध्ये ठेवा. आल्या आल्या घाण नको आहे ना दिल्लू. भाई काजल कुठे आहे? चला आता मांडवी एक्सप्रेसचा ब्लॉग आम्ही इकडे एंड करतो. आम्ही घरी आलो आहे. बाहेर बघा रोजप्रमाणे किती छान वाटतं बघा. दमली का आम्ही गाडीमध्ये? नाही दमली नाही. नाही ना, व्यवस्थित आली ना. किती वाजले? 10 वाजले आपल्याला. 9 वाजता ठाण्याला आली गाडी आणि आता 10 वाजले. 10 वाजले. तर आजच्याही ब्लॉगला तुम्ही लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. हा मांडवी एक्सप्रेसमध्ये गेलात तर आम्ही कसं व्लॉग करायचं आहे तुम्हाला दाखवायचं म्हणून एवढं सर्व खाल्लं पण नाही, पूर्ण सर्व वाटून टाकलं. हा. म्हणजे एवढं सर्व खाणार कसं आपण? एवढं एवढं खाणार कसं? इतरांना दिलं आम्ही. हा. ठीक आहे. तर सर्व आम्ही तुमच्यासाठी घेऊन दाखवलं काय काय आयटम ट्रेनमध्ये आपल्याला अवेलेबल होतं ते. तर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मुंबईचे तुम्ही म्हणाल तर बुकिंग कधी आहे? बुकिंग आहे तेव्हा आम्ही तिकडे सर्व्हिस देणार. आता बुकिंग नाही म्हणून आम्ही मुंबईला आलो. तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय. आणि दिवाळीची रेसिपीज आता पाठोपाठ येणार आहे तुम्हाला. बाय. करणार आहे ना दिवाळीची रेसिपी? होय.